चिपी खालजीवाडी येथील ग्रामस्थ आपल्या दुचाकी रिक्षा उतार भागाच्या वर शेड काढून ठेवतात. रात्री कोणा अज्ञातानं येथील दुचाकी तसंच रिक्षा यांचं नुकसान केलं. येथील मनोहर विठ्ठल चव्हाण या तरुणाच्या नव्या मोटरसायकलला दगडानं घासून तसंच गाडीत माती भरून नुकसान केल्याची माहिती दिली. तसंच अन्य गाडी यांचेही नुकसान झाल्याची माहिती देताना याबाबत निवती पोलीस ठाणे येथे तक्रार दिली असल्याचे सांगितले. तर याबाबत स्थानिकांनी सावधगिरी बाळगावी तसंच पोलिसांनी योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे. तर सुरुवातीची व्हिडिओ बघून तुमका थोडंफार तरी अंदाजो इलो असतलो नक्की झाला काय. तर मी तुमका सगळं सांगतलंय व्हिडिओमध्ये, अक्षरशः गाड्यांची जी काय ओरिजिनल कंडिशन होती त्या टायमिंगला ती पण तुमका मी दाखवणार व्हिडिओच्या आणि फोटोच्या माध्यमातून, नक्की बघा तुम्ही. पण पहिला तर तुमका ह्या सांगू जा, व्ह्यूज फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर वाढा कवे म्हणून ही व्हिडिओ नाही करत असं. काही नीच माणसांनी आमच्यासोबत ज्या काही केल्या नाही त्या तुमका दाखवचं असं म्हणून फक्त ही व्हिडिओ असा आणि शेवटची व्हिडिओ असतली. कारण त्यात त्यात गोष्टीवरती व्हिडिओ करणं बरोबर वाटत नाही. ही पहिली आणि शेवटची युट्यूब वरती व्हिडिओ असा, ह्याच्यानंतर काय येणार ना तर फक्त तुम्ही बघा काय सांगताय. माझं नाव मनोहर विठ्ठल चव्हाण, चिपी खालच्या वाडीतलो मी रहिवासी. कोकणाचा पहिला विमानतळ झाला चिपी गावात, त्याच गावातलो मी रहिवासी. तर आमची घर नदीच्या एकदम बाजूक असत आणि वरती असं तो म्हणजे डोंगर, त्यामुळे आमच्या घरापर्यंत आमची गाडी येऊ शकत ना. त्यामुळे आम्ही रस्त्यावरतीच असा म्हणजे गाड्या ठेवण्यासाठी झोपडा काढतो आणि त्याच्यात गाड्या ठेवतो. तर माझ्या काकाची तीन गाडी असत, एक रिक्षा असत, दोन त्याचे टू व्हीलरही असत आणि मी एक नुकतीच जिका 6 महिने पण झाले नाही असत अशी एक टू व्हीलर घेतलंय डॉमिनार 250 म्हणा माझ्या पैशात ना. आणि तिचे हप्ते वगैरे ते मी स्वतःच भरतोय कामाक वगैरे जाऊन. तर मी युट्यूबवरती व्हिडिओ बनवत असल्यामुळे माका मालवणचो सकाळी होणारो लिलाव कसो असतो किंवा तुमच्यापर्यंत दाखवचो होतो पावसानंतर होणारो पहिलो लिलाव, म्हणून मी गाडी स्टार्ट करू गेलो. तर बघलंय तर आमचे चार जिथे गाडी लावलेले असतात झोपड्यात ना, तर थंयसर अक्षरशः वायरी वगैरे पडलेले होते आणि म्हणजे एकदम बेकार अशी अवस्था झालेली होती. म्हणून मी जाऊन काका कुटवलो. तर एका गाडीचं सांगतो, रिक्षेतले पुढचे जे वायरी असतात ना ते सगळे तोडलेले होते. त्याच्यानंतर जी जुनी आमची पॅशन असा एक, तर तिचे पेट्रोलचे वगैरे पाईप होते ते तोडलेले होते आणि तिचा पेट्रोल अक्षरशः होता तर सगळा वाहवलेला होता आणि तिची चावी आम्ही पुढच्या बोनेटमध्ये ठेवतो जुन्या पॅशनची फक्त. तर ती चावी त्यांनी रिक्षेत घालून तोडलेली होती अर्धी आणि फेकून दिलेली बाहेर. आणि रवली माझी गाडी आणि काकाची गाडी, काकाची असा NS 200 जिका 1 वर्ष झालं असं आता आणि माझी असा डॉमिनर. तर आमच्या गाड्यांवरती स्क्रॅच मारलेले होते, म्हणजे माझ्या गाडीवरती स्क्रॅच मारलेले होते आणि काकाचे आणि माझ्या गाडीचे पाठचे आणि पुढचे जे सेन्सर जे वायरी असतात चांगलेवाले ABS चे तर ते तोडलेले होते. इथपर्यंत सगळं ठीक होतं, परंतु त्यांनी नीचपणा काही केले नाही. जिथून आपण इंजिन ऑइल असताना त्या टाकतो त्या बूच खोलून त्यांनी दोन्ही गाडीत मध्ये टू व्हीलर मध्ये अक्षरशः पूर्ण रेती भरून टाकल्यानी, पूर्ण रेती भरल्यानी. ह्या बघता क्षणी मग कोणाकडे राग येतो तसं आमका राग गेलो. म्हणून मग आम्ही निवती पोलीस स्टेशनमध्ये गेलो, म्हणजे काकाचे मित्र चिपी गावचे सरपंच हे सगळे मिळून आम्ही निवती पोलीस स्थानकात गेलो आणि असं आमच्याकडे प्रसंग घडलो म्हणून सांगितलं. तर पोलिसांकडे ही कंप्लेंट केलेली आहे, परंतु ही रात्री 2-3 नंतर म्हणजे शुक्रवारची घटना असावी आत्ताच्या शुक्रवारची. तर ही घटना सगळी घडली आणि सगळ्यात महत्वाचं ही जी गोष्ट आमच्या कोकणात घडली, तर असं नाही की फक्त हे गोष्टी आमच्या कोकणातच होतात, प्रत्येक ठिकाणी जेव्हा जाशात ना तुम्ही, खय जावा मुंबईत जावा पुण्यात जावा कोल्हापूरला जावा कुठे जावा, प्रत्येक ठिकाणी असे राक्षस वृत्तीचे माणसं आपल्या बघू भेटतच. म्हणतात ना घरोघरी मातीच्या चुली, तर प्रत्येक ठिकाणी अशी नीच माणसं असतात, त्यामुळे फक्त आमच्या कोकणातच असे गोष्टी होतात असं याचा अर्थ होत नाही. बाहेर आमची कोणामध्ये दुश्मनी नाही असं, सगळे गाववाले असत ना ते आम्ही मियान मिसान राहतो, कोणाची नाट मोडली काय माहिती नाही, कोणी हे पराक्रम केल्या आणि हो जो कोण असा तो एकदम जवळच असतलो. तर ह्या त्यांनी केल्या, त्याच्यानंतर आमका ह्या कोणी केल्या आणि ह्या काय माहिती नाही असं, त्यामुळे आम्ही आता सगळा असा आता देवावरती सोडला. सगळ्या गाव जमलो आम्ही आणि आमची जी ग्रामदैवता असा श्रीदेव ब्राह्मण महाराज त्याच्याकडे गारणा केला आणि बाबा त्याच काय तर सांगितलं काय तर बघ म्हणन तू. तर हो असो विषय आमच्या सोबत झालो. तर आणि हो आमच्या गावातच झालो असो ना, बऱ्याच ठिकाणी असे विषय होत असतात, तुमच्याकडे पण असं झालं असतं कोणाचे सीट असतात ते फडतात वायरी वगैरे तोडतात. तर समाजात या प्रकारची नीच माणसं असतात ज्यांची स्वतःची लायकी नसतं नवीन काय घेऊची वगैरे आणि ती अशी दुसऱ्याची गाड्यांची वगैरे वाट लावतात आणि हे आयुष्यात माणसं कधीच मोठी होऊ शकत नाही. ही खरं म्हणजे तर खेकड्याची अवलादी असतात, तो खेकडो कसो एखाद्र जो खेकडो वर जात असा तर त्याका पाय धरून त्याका पाठी घेतात तोच प्रकार घडलेलो असा.
त्या तुमका मी थोडक्यात सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही माझी आणि काकाची गाडी आम्ही स्टार्ट केलेली नव्हती, कारण आमका माहित होता त्याच्यानंतर काय होतं आता. त्यामुळे मग ते आम्ही गाडी शोरूम मध्ये नेऊन दिले. पण एक आपला बरा असा सगळं गाव आपलं पाठीशी असा, आणि गावात ना खूप आमका मदत झाली. आमचं गाव खरंच चिपी गाव खूप सुंदर असा, पण कोणाची नाट मोडली काय माहिती नाही, कोणाक खू लागला या काय माहिती नाही, खयच्या नीच माणसांका. आणि बरा या एकट्या माणसाचा काम ना, या दोघा तिघांनी मिळून प्लॅन करून केलेला काम असा या, कारण थंयसर वाळू वगैरे नाही आज ते वाळू वगैरे घेऊन इले आणि त्यांनी तसा केलेला असा. पोलिसांकडनं काय होईत काय माहिती नाही. आणि ज्यांनी कोणी या घाणेरडा कृत्य केल्यानी त्यांना नक्कीच देव शिक्षा देतलो आणि त्यांना आयुष्यभर शिक्षा भोगूची लागतली. देव त्यांना नक्कीच बघून घेत. त्याच्यानंतर हे दोन जे गाडी असत ते आम्ही टेम्पोत भरून घेऊन गेलो, त्याचे तुम्ही फोटो बघतास. तर अशा प्रकारे ही घटना घडली. बस ह्याच्या पाठचा उद्दिष्ट असा नव्हता की फॉलोअर्स वाढा कवे, सबस्क्रायबर वाढा कवे, व्ह्यूज येऊ कवे. फक्त दाखवचा होता की माणसा किती नीच असतात ती, किती खालच्या थराक जाऊ शकतात ती, जिका आपण गाडी म्हणजे लक्ष्मी म्हणतो तिच्यासोबत असा पण करू शकतो. ह्या तुमका दाखवचा होता, आमच्या सोबत घडला. आणि प्रहार डिजिटल नावाचा जा युट्यूब चॅनल असा, बातम्यांचा जा चॅनल असा, त्यांनी आपल्या चॅनलवरती प्रदर्शित केल्याने म्हणून त्यांचे मनापासून आभार. तर माका फक्त इतक्याच सांगूचा असा, जा या जन्मात जा करतलास तर तुमका याच जन्मात फेडूचा लागतला. तुम्ही म्हणशात मी देवाक जातोय, हेका जातोय, त्याका जातोय, गंगेक नाल्याच्या नंतर पापा वगैरे मिटतात, तर ह्या सगळा मीच असा, असा काय नाही असा. जा तुम्ही या जगात जा करतलास तर तुमका याच जन्मात सगळा फेडूचा लागतला. आणि जाता जाता शेवटचं एक मॅसेज त्यांच्यासाठी, करूचे असत ना तर कॉम्पिटिशन करा, लुख्खेगिरी करू नका. धन्यवाद.